Mr. Gosavi sir, Assistant CNO Mr. Shinde madam, all teachers and my dear students. I myself, Mrs. Mahadi Kanita from Goregaon Municipal Secondary School. So today we are going to learn chit chat, margin questions, English workshop of 3.4. Think before you speak. So think before you speak. बोलण्यापूर्वी विचार करा. So, man was meant to listen more and talk less. मनुष्याने काय केलं पाहिजे तर अधिकतम ऐकलं पाहिजे आणि कमी बोललं पाहिजे. So that is why, as a great British statesman Benjamin Disraeli said, nature has endowed man with 2 ears and one mouth. तर थोर असे ब्रिटिश मुत्सद्दीस, त्यांना स्टेट्समॅन आपण म्हणूया, बेंजामिन डिझरेली, त्यांनी म्हटलं आहे की निसर्गाने माणसाला 2 कान व 1 तोंड दिलेले आहे. सो इफ मॅन वॉज मेंट टू टॉक मोर अँड लिसन लेस, ही वुड हॅव 2 माउथ्स अँड ओनली 1 इयर. तर माणसाने अधिक बोलावे व कमी ऐकावे असं जर असतं तर त्याला निसर्गाने काय केलं असतं, 2 तोंडे दिली असते व 1च कान दिला असता, असं कोण म्हटलंय, बेंजामिन डिझरेली. सो इमॅजिन हाऊ वी वुड हॅव लुक्ड, हाऊ स्ट्रेंज विथ 2 माउथ्स ऑफ द 2 साइड्स अँड 1 इयर ॲट द सेंटर. कल्पना करा की दोन्ही बाजूला 2 तोंड आणि मध्येच 1 कान, कसे दिसलो असतो आपण, खूप विचित्र दिसलो असतो की नाही. तर असंच तुम्हाला इमॅजिन करायचं आहे. अँड माइंड यू, द इयर्स आर लाईक फनल्स ओपन ऑल द टाइम. आणि आपले जे, लक्षात घ्या, हे जे कान आहेत की नाही, हे नरसाळेसारखे असतं, किंवा डिझेल पेट्रोल साठी जे वापरतात पंप, त्याला म्हणतात, ते ओतण्यासाठी त्याला फनल असा शब्द वापरला गेलाय. म्हणजे कान कसे आहेत, हे फनल सारखे आहेत, कायम उघडे असतात, त्याला झडपे नाहीत. सो देयर इज नो डोर विथ विच यू कॅन क्लोज देम. तुम्ही बंदच करू शकलात तर कुठल्याही प्रकारचे दार त्याला नाही. सो whereas if you have speak even one single word, that word must pass through these 2 walls and 2 fences. उलट तुम्हाला जर एक जरी शब्द बोलायचा असला तरी 2 भिंतींमधून किंवा कुंपणांमधून जावं लागतं. मग कुठले हे कुंपण आहेत पाहूया. There is firstly the fence of these 2 rows of teeth. तर पहिले कुंपण म्हणजेच दातांच्या 2 ओळी, म्हणजेच आपल्या तोंडामध्ये खाली आणि वर जे दात आहेत की नाही, ते एका प्रकारचं कुंपण आहे. There is secondly the fence of the 2 lips. आणि दुसरं कुंपण म्हणजे आपले होठ. त्यावेळेला आपण बोलतो की नाही, त्या कुंपणाच्या दोन्ही भिंती, पहिले दात व दुसरे होठ असं. तर बिफोर अ वर्ड कॅन बी स्पोकन, इट हॅज टू पास, इट हॅज टू पियर्स थ्रू these 2 walls. तर बोलण्यापूर्वी शब्द उच्चारणे, त्यापूर्वी त्यांना 2 भिंतीतून जावं लागतं. तर या 2 भिंती, 2 कुंपण भेदून जावं लागतं आणि जावंच लागणार आहे. सो थ्रू these 2 fences, therefore we must think at least twice before we utter a word. म्हणूनच शब्द उच्चारण्यापूर्वी निदान 2दा तरी विचार केला पाहिजे. आपल्या मुखातून शब्द बाहेर पडतील त्यापूर्वी 2दा विचार करा. Now we will move on to a warming up English workshop and language study activities. So first is chit chat, warming up. First question, do you write a diary? No, I don't write a diary. डायरी म्हणजेच रोजनिशी, रोजच्या घडणाऱ्या घटनांना डायरी असा शब्द आहे. तर नो, I don't write a diary.
Second, do you write letters or notes to your friends and relatives? Yes, I write letters or notes to my friends and relatives. Do you ever fight with your friends? Sometime I fight with my friends. Friends वर तुम्ही कधी भांडण करता का? तो sometimes. Do you have arguments with your family members? So what are the arguments about? आपण घरी असताना घरातल्या लोकांशी कधी मतभेद होतात की नाही? तर ते मतभेद कोणते? So yes, sometimes I argue with my family members. The arguments on watching TV, study timing, waking up timing, playing game on mobile, etc. Next, read the following words which may be used in place of speak. Talk. टॉक शब्दाचं स्पीक शब्दाच्या अर्थाने बघा कितीतरी शब्द इथे दिलेले आहेत. टॉक बोलणे, अट्टर उच्चारणे, टेल सांगणे, अनाउन्स घोषणा करणे, डिक्लेअर जाहीर करणे, व्हॉइस आवाज, कन्वर्स संभाषण करणे, से म्हणणे, चॅट गप्पा मारणे, गॉसिप कुचक्ल्या करणे. नेक्स्ट इज लेक्चर व्याख्यान देणे, कम्युनिकेट संवाद साधणे, एक्सप्लेन स्पष्टीकरण देणे, अपहोल्ड मान्य करणे, सपोर्ट अनुमोदन करणे, प्रेस प्रशंसा करणे, रिकमेंडेड शिफारस करणे, रिक्वेस्ट विनंती करणे, अर्ज उद्युक्त करणे, प्लीड विनंती करणे. नेक्स्ट इंट्रोड्यूस परिचय करून देणे, मेन्शन उल्लेख, रिफर टू संदर्भ देणे, डिस्कस चर्चा करणे, रिमार्क ऑन नोंद करणे, रिबुक दोष देणे, कमेंट ऑन टिप्पणी देणे, स्कोल्ड डरडावणे, चिल्ड धमकावणे, क्रिटिसाइज टीका करणे. त्याच्यानंतर आहे बिरेट खडसावणे, पुल अप उचलून धरणे, रिप्रोच निंदा करणे, ॲडमॉनिश समज देणे, सजेस्ट सुचवणे, इंडिकेट दाखवून देणे, मीन अर्थ असणे, डिनोट निर्देश करणे, शो प्रकट करणे, रिफ्लेक्ट ठपका ठेवणे, एक्सप्रेस व्यक्त होणे, रिव्हील उघड करणे. Okay, now we will move on to our margin questions. First margin question is, was Disraeli trying to give a scientific reason? Okay, Disraeli ने वैज्ञानिक कारण दिला है का? So Disraeli was not trying to give any scientific reason about man having 2 ears and 1 mouth. Next, was he only trying to give a message in a light-hearted but effective way? Yes, definitely. He was only trying to give a message in a light-hearted but effective way that man should talk less and listen more. Next, you have learned about adaptation in living things in your science textbook. So find the biological reasons why man's ears and mouth have developed the way they are now. वनस्पती शास्त्रानुसार आत्ताच्या घडीला मनुष्याचे कान व तोंड हे कशा प्रकारचे डेव्हलप आहे? तर ears are sense organs that take sound in order to listen. कानाने आपण काय करतो? साऊंड आवाज चारी बाजूचा आवाज आपण ऐकत असतो. So listen sound in all direction. Basically all animals have 2 ears. की नाही? सर्व पशु प्राण्यांना बऱ्यापैकी 2च कान आहेत सर्वांनाच. So while the work of mouth is basically feeding, आणि एकच तोंड, त्या तोंडाने काय करतात? ते खाण्याचं काम करतात. नेक्स्ट, गेस द मीनिंग ऑफ.
was taken aback, shocked by, surprised or fright, stammered, hesitated and repeated sound while talking. जे थांबून थांबून बोलतात की नाही त्याला stammered, exhausted, tired. Next. Do you remember someone speaking to you angrily without thinking? तुम्हाला असं कोणी आठवतंय का की कोणीतरी तुमच्याशी खूप रागाने बोललेलं आहे? Yes, many times. My father or my mother speaks to me angrily without thinking. Next. What do you do on that occasion? Did you speak also angrily? No, I became angry on such occasions, but I try to keep myself calm and patience. त्या घडीला मी सुद्धा रागावलेलो, पण मी स्वतःला खूप शांत असं ठेवलेले आहे. नेक्स्ट. डिस्कस what you can do to control your anger. आपला राग कंट्रोल करण्याचा असं संयम ठेवायचा असेल तर what you can do. In order to control my anger, I try to keep myself calm. I always avoid arguments. मतभेद टाळावे. When someone talks to me with anger, I never speak with him, her angrily. In fact, I reply him with humble. I try to tell him, her, that we can solve any problem by talking together. न रागवता शांततेत आपण त्या व्यक्तीला सांगू शकतो की आपण जे प्रॉब्लेम आहे ते आपण बोलून सोडवूया. नेक्स्ट. Have you ever passed on an empty remark or vain statement that might hurt someone else? So what can you do to avoid doing it again? आता तुमच्याकडून एखाद्या समोरच्या व्यक्तीला चुकीचे काही स्टेटमेंट गेलं असेल, काही शब्द तुम्ही वापरले असतील. So what to do that time? Yes, I have passed an empty remark on my friend which greatly hurt him. Okay, hurt him म्हणजेच त्याला फार दुःख झाले. He started avoiding me, stop talking with me. तो मला टाळू लागला, माझ्याशी बोलेनासा झाला. He broke a friendship. नंतर त्याने मैत्री सुद्धा तोडली. So I realized my mistake and I should not have talked to him. Just like that. So went to him, promised him that I would never pass such hurting remarks on anyone. मी त्याला प्रॉमिस केलंय, त्याला असं वचन दिलं की याच्या पुढे मी अशा प्रकारचे शब्द वाक्य समोरच्या व्यक्तीला वापरणार नाही. आय वुड टेल हिम दॅट आय चेंज माय सेल्फ. मी माझ्या स्वतःमध्ये बदल घडवून आणेन. वर्कशॉप. The same word can be used as a noun in some sentences and as a verb in others. For example, आता इथे बघा एकच शब्द तुम्ही नाम आणि क्रियापद हे वाक्यामध्ये वापरू शकता. Many are the empty remarks. हे नाम remarks या शब्दाचं नामाप्रमाणे वापर केलेला आहे. Next, the wise man once remarked. आता this sentence have totally changed its meaning. The wise man once remarked. आता हे remarked हे क्रियापद आहे. Make two sentences of your own with each of the words given below using the same word as a noun in one and as a verb in another. ओके, दोन वाक्य तुम्हाला तयार करायचे आहेत, एक नाउन आणि एक वर्ब. अशा प्रकारे कोणते शब्द आहेत पहा. चेंज, शो, थ्रो, रिटर्न, बेनिफिट. तर पहिला शब्द आहे चेंज. He needed a small change in his life. आता चेंजचा वापर आपण या वाक्यामध्ये
नाम वापरून कसं केलंय बघा. ही नीडेड अ स्मॉल चेंज इन हिज लाईफ. ओके, वाक्याचा अर्थ पूर्ण चेंज्ड आहे. नेक्स्ट, ही चेंज्ड हिमसेल्फ. आता इथे चेंज्ड हिमसेल्फ म्हणजे त्याने पूर्णपणे स्वतःला बदललंय. तर चेंज्ड हे क्रियापद आहे. नेक्स्ट इज शो. सई होस्टेड अ बिग शो ऑन टीव्ही. ओके, शो शब्द वापरून हे वाक्य तयार केलेलं आहे, त्याचं नाम. नेक्स्ट इज सई शोड मी द क्लासरूम. आता इथे शोचं शोड केलंय बघा क्रियापद, तर त्याचा अर्थ कसा होतो? सई शोड मी द क्लासरूम. शी शोड मी. नेक्स्ट इज थ्रो. आय कुड नॉट कॅच द थ्रो. मी तो कॅच पकडू शकलो नाही, तो थ्रो. नेक्स्ट इज दे थ्रो स्टोन्स ऑन पुलिस. आता इथे थ्रोचा वापर क्रियापदाप्रमाणे वाक्यामध्ये. दे थ्रो स्टोन्स ऑन पुलिस. नेक्स्ट, रिटर्न. ही विल मीट मी ऑन हिज रिटर्न. तो परतीच्या प्रवासात मला भेटेल, असं हे वाक्य आहे. रिटर्न या शब्दाचं अर्थ इथे आहे ही रिटर्न द बुक. त्यांनी पुस्तक परत केलं आहे. तर अशा प्रकारे या शब्दाचा वापर आपण वाक्यांमध्ये करू शकतो. नेक्स्ट इज बेनिफिट. दे आर एन्जॉयिंग द बेनिफिट ऑफ their सक्सेस. नाउन. इथे नाउन कसं वापरलंय आपण? बेनिफिट. नेक्स्ट इज ही विल बी बेनिफिटेड. आता इथे बेनिफिटेड असं शब्द वापरलाय. ही विल बी बेनिफिटेड इन फ्युचर. हे क्रियापद आहे. नेक्स्ट, कंप्लीट द फॉलोइंग. Ears are like funnels because there is no door with which we can close them. The two rows of teeth are like a fence because every word you must speak should pass through the wall of teeth. Next, the two lips are like a fence because before a word can be spoken, it has to pass these two lips. Next, harsh words are like scattered bits of paper carried away by the wind because it is very difficult to speak them back. Next is a brief summary of the story of the young man and his spiritual teacher, making the young man and the narrator. Okay, this is a summary of the story of 3.4 Think Before You Speak. So, I went quickly to my spiritual teacher for advice because I had. So, this is an incomplete story. I have completed here and I have showed it to you. So, in this way, you have to complete the summary. I had. सारांश लेखन आहे हे. तुम्हाला गोष्ट पूर्ण करायची आहे. तर कशी बघा पूर्ण केली आहे? I went quickly to my spiritual teacher for advice because I had hurt my friend with harsh words and lost my friendship with him. My spiritual teacher asked me to write down those words on a paper and then tear that paper into small bits. And then he told me to throw that bits out of the window. Then he asked me to go out and collect all that bits. It was impossible for me. With some bits, I came back with exhausted. At that time, my spiritual teacher told me it was same with the words which we use. We could not take our words back once spoken. अशा प्रकारे ह्या धड्याचा सारांश आहे. हे तुमच्या परीक्षेला हा प्रश्न येऊ शकतो. नेक्स्ट, translate the following sentences into your mother tongue. First question. The first question we must ask ourselves before we speak is it true? आपण बोलण्यापूर्वी
पहिला प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे की हे खरे आहे का? The second question is to ask is it pleasant? तर दुसरा प्रश्न जो विचारला पाहिजे की हा आनंददायक आहे का? The third question, according to Socrates, is it useful? सोक्रेट्सच्या मतानुसार तिसरा प्रश्न असा आहे की हे उपयोगी आहे का? तर अशा प्रकारे हे 3 भाषांतराचे प्रश्न होते. नेक्स्ट, आता आपल्या कृती पुस्तिकेत वर्कबुक मध्ये ऍक्टिव्हिटी मध्ये एक लाईव्ह इंग्लिश आहे बघा. नेहमी आपण खाद्यपदार्थ घेतो की नाही विकत. सो हिअर इट इज पिक्चर ऑफ एन इमॅजिनरी फूड आयटम पॅकेट. ओके, पॅकेटचं चित्र आहे. सो लेट अस सी हाऊ टू रीड द मॅटर ऑन द पॅकेट. ओके, एखाद्या दक्ष ग्राहकासारखे आपण जे या पॅकेटवर जे मॅटर आहे, जे काय काय लिहिलंय ते आपण पाहणार आहोत. उदाहरणार्थ एक्सपायरी डेट असते, मॅन्युफॅक्चरिंग डेट असते, टोल फ्री नंबर असतो, त्याच्यानंतर इज इट व्हेज नॉन व्हेज असतं, किंवा साहित्य इन्ग्रेडियंट्स असतात की या पॅकेटचे जे खाद्यपदार्थ आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स आहेत. तर तुम्ही जेव्हाही एखादं बंद पाकिट घेता, वेन यू टेक अ पॅकेज फूड, एका दक्ष कस्टमर सारखे तुम्ही त्यातलं सगळं मॅटर पहिल्यांदा तुम्हाला माहिती हवं की आपण काय खातोय नेमकं. ओके, सो दिस क्वेश्चन कॅन कम टू युअर इन युअर पेपर, टेस्ट पेपर ॲज अ लाईव्ह इंग्लिश फॉर 5 मार्क्स. अशा प्रकारचा प्रश्न 9वीला तुमच्या प्रश्नपत्रिकेत येऊ शकतो 5 गुणांसाठी. सो आता नाव वी विल गो टू द मॅटर. आता लुक ॲट द wrapper अँड कम्प्लीट द सेंटेन्स. ओके, तुम्हाला अशा प्रकारचं एक चित्र दिसेल. त्या चित्रामध्ये तुम्हाला बघायचे आणि उत्तरं लिहायची आहेत. द नेम ऑफ द फूड आयटम, कोणत्या प्रकारचं फूड आयटम आहे. सो द नेम ऑफ द फूड आयटम इज मोनी उडल्स. इट इज मेड बाय कोणी बनवलंय हे तुम्हाला त्या पॅकेटावर दिसणार आहे. मोनी फूड्स कॉर्पोरेशन लिमिटेड. तिसरा, इट इज अ व्हेज फूड आयटम. नेक्स्ट, द डॅश साइन्स इंडिकेट्स वेदर इट इज व्हेज और नॉन व्हेज. त्या पाकिटावर एक हिरवं असं डॉट आहे. ओके, त्याच्यावरून इन दॅट केस वी कम टू नो वेदर इट इज अ व्हेज और नॉन व्हेज. सो द व्हेजिटेरियन साइन इंडिकेट्स वेदर इट इज व्हेज और नॉन व्हेज फूड आयटम. तुम्ही आजच्या आज एखादं पॅकेट विकत घेऊन तुम्ही त्याच्यावरचं मॅटर पाहू शकता. नेक्स्ट, द इंग्रेडियंट्स आर इंग्रेडियंट्स. आता साहित्य काय त्या पदार्थामध्ये, तर नूडल्स, सीझनिंग, व्हीट आणि सोयाबीन. नेक्स्ट, द डेट ऑफ पॅकिंग इज, पॅकिंगची डेट 27/6/17 and the expiry date is 27/2/18. तर जवळजवळ वर्षभर तुम्ही ते पॅक यूज करू शकता. नेक्स्ट, इट शुड बी कन्झ्युम्ड बिफोर 8 months फ्रॉम द डेट ऑफ मॅन्युफॅक्चरिंग. आता हे पॅकेट किती दिवसात संपवायचंय? विदिन 8 months. यू शुड फिनिश इट आउट विदिन 8 months. ओके, तर अशा प्रकारे आपल्या 3.4 थिंक बिफोर यू स्पीक या धड्याचे आपण मार्जिन क्वेश्चन्स, वर्कशॉप आणि लाईव्ह ऍक्टिव्हिटी, लाईव्ह इंग्लिश हे सर्व आपण पाहिलेले आहे. मला नक्कीच सगळं समजलं असेल तर प्लीज लाईक इट करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतरांना शेअर करा. ओके, थँक्यू.